सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. त्या ग्रामपंचायतमध्ये आमच्या या कणकवली विधानसभेमध्ये तुम्ही सांगा ना, अतिशय उत्कृष्ट कोऑर्डिनेशन झालं. फोंडा असो, जानवली असो, असंख्य ग्रामपंचायत आम्ही मिळून मिसळून सगळ्यांच्या कोऑर्डिनेशनने आम्ही मिळवलो. शेवटी एक लक्षात घ्या तुम्ही की आम्ही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना म्हणून ह्या राज्यामध्ये सत्ता आणलेली आहे. 2.5 वर्ष महाविकास आघाडीच्या सरकारने जे आमच्यासारख्या असंख्य भारतीय जनता पक्षच्या कार्यकर्त्यांना जो त्रास दिला, जी केसेस टाकली, त्या सगळ्याला बाहेर काढण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी एकत्र येऊन मोदी साहेबांच्या आणि अमित भाईंच्या नेतृत्वाखाली हे सरकार स्थापन केलेलं आहे. 155 आम्ही आमदारांनी एकत्र येऊन हे सरकार स्थापन केलं आहे. त्याचबरोबर शिंदे साहेबांबरोबर आलेले जे 40 आमदार आहेत आणि 10 अपक्ष, त्यांच्याशिवाय हे सरकार स्थापन झालं नसतं. म्हणजे तुम्ही प्रत्येकाने बघितलं होतं की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर किती केसेस टाकल्या जायच्या, कशा आम्हाला सरकारबरोबर संघर्ष करायला लागायचा. ते सगळ्याला बाहेर काढून आज आम्ही सत्तेमध्ये आहोत. आम्हालाही माहिती आहे की शिंदे साहेबांच्या त्या 40 लोकांच्या ताकदीशिवाय आमचंही सरकार झालं नसतं. आणि त्या पद्धतीचं मार्गदर्शन किंवा त्या पद्धतीचे संदेश किंवा आदेश आमच्या वरिष्ठ नेत्यांकडून असल्यामुळे हे वातावरण, युतीचंच वातावरण तुम्हाला इथे दिसले. आणि त्या पद्धतीच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपंचायत, त्या पद्धतीचं कोऑर्डिनेशन असेल. एकदा आपण एक दुसऱ्याची साथ म्हणून युतीचं अगर सरकार महाराष्ट्रामध्ये असेल तर ते सगळीकडे तुम्हाला युतीचाच एकत्रपणा दिसेल. त्याच्यामध्ये हे आज चित्र दिसणार, काल दिसणार, याला काही संशयाच्या चष्म्यातून आम्हाला बघू नका. आम्हाला एवढंच म्हणणं आहे. आमच्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे, कोऑर्डिनेशन अतिशय चांगलं आहे. आणि म्हणून हेच प्रतिबिंब तुम्हाला जिल्ह्यामध्ये अन्य ठिकाणी पण दिसेल. चाललं आहे विकास कामामध्ये ॲडजस्टमेंट सगळ्या बाबतीमध्ये आहे. म्हणून आम्हा लोकांना काय त्याची काय अडचण नाही. कंट्री साईडच्या बाहेर भेटलं त्यावेळची ती आता मग त्यावेळीची भेट ही एक वेगळ्या कारणाने होते. आज ते एका पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत. आज त्यांच्या पक्षाचं नेतृत्व संजय आगरे करत आहेत. आमचा भूषण पण आता तालुका अध्यक्ष झालेला आहे. नाही म्हणून तुम्ही गेल्या कणकवली नगरपंचायतला घडलेली घटना किंवा कंट्री साईडची घटना ही एक वेगळी घटना होती. आणि हे आता आम्ही प्रत्येकजण वेगवेगळ्या रोलमध्ये आलेलो आहे. आणि त्या सत्तेच्या पूर्ण प्रक्रियेमध्ये फडणवीस साहेबांच्या बरोबर मी असल्यामुळे मला त्याची किंमत माहिती आहे, त्याचं महत्त्व माहिती आहे. म्हणून आमच्या कोणामुळेही आमच्या वरिष्ठांना त्रास नको आणि जनतेला ह्या सरकारचा फायदा व्हावा या दृष्टिकोनातून आज आम्ही सगळेजण एकत्र आहोत. आणि तीच भूमिका आमची ह्या पुढेही असणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.